क्रांतिकारक भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना आजच्या दिवशी फाशी देण्यात आली होती. देशाच्या स्वातंत्र्यासाठी हौतात्म्य पत्करणाऱ्या या वीरांच्या स्मरणार्थ आजचा दिवस हुतात्मा दिन म्हणून पाळला जातो. यानिमित्त देशभरात या हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या बलिदान दिनानिमित्त पुण्याच्या राजगुरुनगर इथल्या जन्मवाड्यावर मर्यादित नागरिक अधिकारी यांच्या उपस्थितीत कोरोनाच्या नियमांचं पालन करत ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. यावेळी प्रांताधिकारी विक्रांत चव्हाण, स्मारक समिती अध्यक्ष अतुल देशमुख, पुरातन विभागाचे प्रमुख विलास वहाणे उपस्थित होते. दरम्यान हुतात्मा दिनानिमित्त संपूर्ण देशामध्ये आणि जगातील इतर 25 देशांमध्ये 1500 रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यात आलं होतं. नॅशनल इंटिग्रेटेड फोरम फॉर आर्टिस्ट अँड ॲक्टिव्हिस्ट अँड महाराष्ट्र एंटरप्रिनर यांनी संयुक्तपणे या शिबिराचं आयोजन केलं आहे. राज्याचं प्रमुख रक्तदान शिबिर आज पनवेल इथं सीकेटी महाविद्यालयात आयोजित करण्यात आलं. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी या शिबिराचं उद्घाटन केलं. कोविडच्या पार्श्वभूमीवर रक्ताचा तुटवडा जाणवत असून नागरिकांनी रक्तदानासाठी पुढे यावं असं आवाहन ठाकूर यांनी यावेळी केलं.